जेवण हे वरण भाताशिवाय अपूर्णच असतं। त्यामुळे आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांना आवडणारे फोडणीचे वरण। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 100 ग्रॅम प्रमाणात मी तुरीची डाळ घेतली आहे। अनपॉलिश डाळ घ्यायची आहे आपल्याला। एक मध्यम आकाराचा टमाटा बारीक कापून घेतलेला आहे। हे 1.5 चमचा तूप घेतलेला आहे। पाव चमचा जिरे घेतलेले आहे। पाव चमचा मोहरी घेतलेली आहे। पाव चमचा हळद घेतलेली आहे। थोडी कढीपत्त्याची पाने आहेत। 3 हिरव्या मिरच्या मी मध्ये चिरून घेतलेल्या आहेत। थोडी कोथिंबीर आहे। पाव चमचा हिंग आहे। 7-8 लसूण पाकळ्या फक्त थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत। डाळ आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत। त्या अगोदर आपण डाळ चांगली 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे। हलक्या हाताने अशी चोळून धुवायची आहे। आता डाळ शिजायला लावायची आहे आपल्याला। त्यामध्ये अर्धा कप आपण डाळ घेतलेली आहे तुरीची, त्याला 2 कप पाणी टाकायचं आहे। पाणी जास्तही टाकायचं नाही, नाहीतर डाळ थोडीशी कच्ची राहू शकते। आता त्यामध्ये हळद टाकायची आहे। थोडंसं तेल सोडायचं आहे। खूप वेळा डाळ शिजवत असताना डाळीतील पाणी शिट्टी होताना बाहेर येतं, पण तेल टाकल्यामुळं तसं होत नाही, त्यामुळे मी तेल टाकलेलं आहे। आता कुकरला आपण 3-4 शिट्ट्यांमध्ये ही डाळ शिजवून घ्यायची आहे। आपले 4 शिट्टे झालेले आहे। डाळ छान मऊसूत शिजलेली आहे। पळीने थोडीशी तिला घोटून घ्यायची आहे। या पद्धतीने अशी घोटून घ्यायची आहे। पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक छोटी पळी मी तेल टाकलेलं आहे। तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे। मोहरी चांगली फुलल्यानंतरच आपण जिरे टाकायचे आहे। 3 घेतलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे। लसूण चांगला गुलाबी झाल्यानंतरच आपल्याला कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत। बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे। आता हे छान 1-2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे। टोमॅटो ही छान परतून झालेला आहे। आता आपण थोडंसं हिंग टाकायचं आहे। हिंग असं थोडंसं शेवटी टाकायचं आहे, तेलात टाकल्यामुळे ते करपू शकतं। आणि फक्त चिमूटभर हळद टाकायची आहे। थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। छान खमंग फोडणी झालेली आहे आपली। आता शिजवून घेतलेली डाळ टाकायची आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। पातळ घट्ट जसं हवं आहे तसं तुम्ही ॲड करू शकता पाणी। मी थोडंसं टाकत आहे, मला दाट वाटत आहे, कारण हे वरण थंड झाल्यानंतर अजूनही दाट होईल, म्हणून थोडंसं आणखीन पाणी टाकत आहे मी। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आता हे 3-4 मिनटं छान मध्यम गॅसवरती आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे। आपलं वरण 3-4 मिनटं छान आपण मध्यम गॅसवरती उकळून घेतलेलं आहे। त्यामध्ये आता आपण 1 चमचा तूप टाकायचं आहे। 1 चमचा तूप टाकल्यानंतर हलकीशी याला उकळी करून घेतलेली आहे। आपलं वरण तयार झालेलं आहे खाण्यासाठी। आता मी गॅस बंद करत आहे। सर्वांना आवडणारे फोडणीचे वरण तयार आहे। नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।